कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. चिपळूणमध्ये आज एक भीषण अपघात झालेला आहे. दुचाकी आणि आयशर ट्रक चिपळूणमधील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील सावर्डे येथील डेरवन फाटा परिसरात रविवारी आज दुपारी सुमारे 3:45 ते 4 वाजण्याच्या दरम्यान दुचाकी आणि आयशर ट्रक यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकी स्वार गंभीर जखमी झालेला असून त्याची प्रकृती सध्या चिंताजनक असल्याची माहिती कळली आहे. जखमीला तातडीनं डेरवण येथील रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेले असून त्याच्यावर अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती कळती आहे. आणि या अपघाताचा थरारक सीसीटीव्ही आता समोर आलाय. महामार्गावरून जात असताना दुचाकीस्वार डेरवण फाट्याकडे वळवण्यासाठी टर्न घेत होता आणि त्याचवेळी समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या आयशर ट्रकनं दुचाकीला जोराची धडक दिली. धडकेचा वेग इतका प्रचंड होता की दुचाकी काही अंतर ट्रक सोबत फरफटत गेली. अपघाताचा आवाज ऐकून परिसरातील नागरिक घटनास्थळी धावले आणि जखमीला तातडीनं रुग्णालयामध्ये हलवण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच सावर्डे पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी आवश्यक उपाययोजना करत पंचनामा केलेला असून अपघाताचं नेमकं कारण आणि ट्रक चालकाची भूमिका या सगळ्याबाबत सध्या चिपळूण पोलीस तपास करतायत. या अपघातानंतर डेरवन फाटा परिसरातील नागरिकांनी प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या ठिकाणी वारंवार अपघात होत असून वाहनांचा वाढता वेग रोखण्यासाठी गतिरोधक इशारा फलक, सिग्नल किंवा इतर सुरक्षात्मक उपाययोजना करण्याची मागणी अनेक वर्षापासून केली जाते. मात्र संबंधित विभागाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नसल्याचा आरोप सध्या ग्रामस्थांनी केलाय. सामाजिक कार्यकर्ते केतन पवार यांनी प्रशासनाला कठोर इशारा देत डेरवन फाट्यावर तातडीनं गतिरोधक उभारण्यात यावा, अन्यथा ग्रामस्थांसह तीव्र आंदोलन करण्यात येईल. प्रशासनानं आणखी एक निष्पाप जीवाची वाट पाहू नये असं स्पष्टपणे इशारा दिलाय. डेरवन फाटा हा मुंबई गोवा महामार्गावरील अत्यंत वर्दळीचा आणि धोकादायक चौक बनलाय. येथे मोठ्या प्रमाणात अवजड वाहनं, एसटी बस, खासगी वाहनं आणि दुचाकींची सतत ये जा सुरू असते. योग्य नियोजनाचा अभाव आणि वाहनांचा अनियंत्रित वेग यामुळे लहान मोठे अपघात या ठिकाणी घडत असतात. या अपघातामुळे पुन्हा एकदा डेरवन फाट्यावरील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला असून आणखी एका दुर्घटना घडण्यापूर्वी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि संबंधित प्रशासनानं तातडीनं कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी सध्या मागणी चिपळूणमधील ग्रामस्थांनी केली आहे. कोकण कट्टा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी.